विठ्ठलापूरची शाळा ही देशातली पहिली ग्रीन शाळा असा। 2 वर्सां पयलीं हे शाळेक हो मान मेळ्ळा। एकेवटेन इंग्रजीचे आक्रमण आनी हेर कांय कारणांक लागून मराठी माध्यमाच्या प्राथमीक शाळांचेर हावळ आयल्या। मात विठ्ठलापूरची ही शाळा पटसंख्येचे बाबतीतूय सुरवातीपासूनच आघाडीर आसा। पूर्व प्राथमिक विभागात 88 मेळून चालू शिक्षणीक वर्सा हे शाळेत 307 विद्यार्थी शिकतात। हे शाळेत सगळ्यो साधन सुविधा उपलब्ध असतानाच हे शाळेत संस्कारमय शिक्षण दितात, देखून पालकांचो शाळेवयलो विश्वास वाढला। या वर्षी आमच्या शाळेत 307 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर पूर्व प्राथमिक विभागातील पटसंख्या 88 आहे। आमच्या शाळेतील विविध उपक्रमामुळे आमच्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास तसेच मूल्ये वाढलेली आहेत। तसेच पूर्व प्राथमिक पटसंख्येत यंदा लक्षणीय अशी वाढ झालेली आहे। दरवर्षी प्रज्ञाशोध परीक्षेत आमच्या विद्यार्थ्यांना सातत्याने यश मिळत असते आणि याचे श्रेय आमच्या शिक्षकांच्या परिश्रमाला जाते। आम्ही विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण देतो, तसेच प्रत्येक विद्यार्थ्याला अनुभवातून शिक्षणाद्वारे स्वतःच्या पद्धतीने विकसित होण्यासाठी व्यासपीठ देतो। गणित आणि विज्ञान प्रयोगशाळा विकसित करणे हा आमचा भावी संकल्प आहे। शाळेला सर्जनशील शिक्षणाचे केंद्र बनवणे हे आमचे प्रमुख ध्येय आहे। आमच्या पालक शिक्षक संघटनेचा तसेच शाळा व्यवस्थापन समितीचा आम्हाला नेहमीच पाठिंबा मिळत असतो। त्या व्यतिरिक्त आम्ही सामाजिक घटकांना देखील शैक्षणिक कार्यात नियमितपणे सहभागी करून घेत असतो। आमची ही जी शाळा असा ही शाळा ग्रीन शाळा पळकली जाता। तसेच आम्ही हे शाळेत विविध कार्यक्रम करता आणि ते सगळे आमचे प्रथम दर्जाचे कार्यक्रम असतात। आमचे शाळेचे सरस्वती पूजन आसा, आमचे स्पोर्ट्स आसा, आमचे गॅदरिंग असता, तर आमचे प्रत्येक कशा ऑकेजनाचेर आमचे जे कितें कार्यक्रम असता ते सगळेच बऱ्यापैकी आनी फेमस अशे आसा। आमची दिंडी असता, दिंडी आमी शाळेच्यान विठ्ठल मंदिर मेरेन वयता, थंयसर रिंगण घालता आणि प्रत्येक कडेन आमचे सगळे आकर्षण असतात। अशी गोव्याची पहिली ग्रीन शाळा आहे आणि सर्वाधिक पटसंख्या असलेली शाळा आहे, त्यामुळे या शाळेचा आम्हाला खूप अभिमान आहे। लांब लांबून इथे मुलं येतात। होंडा, कारापूर, हाऊसिंग बोर्ड, साखरी सगळ्या परिसरातून, जवळपासच्या परिसरातून इथे मुलं येतात। शिक्षक वर्ग खूप छान आहे। कुठलाही कॉम्पिटिशन असो, कुठल्याही कार्यक्रम असो, मुलांना नेहमी प्रोत्साहन देतात। फक्त आणि मेन म्हणजे सगळ्या मुलांना प्रोत्साहन देतात जे थोडे शिकायला थोडेसे स्लो आहेत, त्यांना रेमेडियल क्लासेस म्हणा, प्रज्ञाशोधची तयारी म्हणा, हे सगळं करण्यात शिक्षकांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे। सध्या मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे। गेली 14 वर्ष मी या शाळेमध्ये कार्यरत आहे। एक पालक म्हणून जबाबदार, पालक शिक्षक संघटनेचा सदस्य, अधिक पालक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष या नात्याने मी जवळजवळ 8 वर्ष इथे होतो आणि आता माझ्यावरती पालक शिक्षक संघटनेची जबाबदारी होतीच, पण आता मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष झालेलो आहे आणि येणाऱ्या 2 वर्षाच्या काळामध्ये ह्या शाळेला जे काय करता येईल, सेवा करता येईल ते मी करणारच आहे। त्याचप्रमाणे ही जी शाळा आहे ती सध्या आता गोव्यामध्ये आघाडीची शाळा आहेच, पण आमचं उद्दिष्ट असं आहे की येणाऱ्या काळामध्ये ही शाळा भारतातील आघाडीची शाळा व्हावी, यासाठी आमचे प्रयत्न असणार आहेत। आणि ह्या शाळेला कसं आहे की जवळजवळ सर्व मेन श्रेय या शाळेचं कसं आहे की जे ह्या शाळेचे पालक आहेत, जे विश्वासाने आपल्या पाल्याला या शाळेमध्ये घालतात, त्यांना सर्वात मोठं श्रेय जातं। त्याच्यानंतर शिक्षक आहेत, त्याच विश्वासाने त्या मुलाला शिकवतात। प्लस अधिक कसं आहे की या भागातले म्हणजे पंचक्रोशीचे जे नागरिक आहेत त्यांचाही सहभाग आहे। पूर्ण कुठलाही कार्यक्रम या शाळेचा असतो, त्याचप्रमाणे इकडचे पंचायत सदस्य, सरपंच, आमदार म्हणा, तसेच मुख्यमंत्री यांचाही सहभाग आणि सहकार्य खूप मोठ्या प्रमाणात असते। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत।